Hello. Hello. Good morning, ma'am. Good morning, everyone. हॅलो, ऐकायला येते सगळ्यांना? Yes, ma'am. हाँ मैम. Yes, ma'am. गुड मॉर्निंग. Yes, ma'am. गुड मॉर्निंग एव्हरीवन. गुड मॉर्निंग मॅम. एक 2 मिनिटं थांबा. ऍडमिट होऊ दे सगळ्यांना, नाहीतर मग करूया स्टार्ट लेक्चर. लेफ्ट होऊ नका कोणी, मला परत ऍडमिट करायला लागतंय. मी स्क्रीन शेअर केल्यानंतर मग ऍडमिट करता येत नाही. काल तो प्रॉब्लेम झालेला. लेट स्टार्ट. मी स्क्रीन शेअर करते. स्क्रीन दिसते ना सगळ्यांना? हॅलो. हो मॅम. हो दिसते. हो मॅडम. येस. लेट स्टार्ट. स्टार्ट करूया. अजून आज आपण बेसिक घेऊया सगळं. फर्स्ट, सेट. सेट सगळ्यांना माहिती, आपण शिकलेलोच आहोत. सेटची डेफिनेशन कुणाकुणाला येते सांगायचं ना? Set is a well-defined collection of objects. Objects. Let's start. A set is a collection well-defined object. The individual object of a set are called a element of set or member of a set. In other words, an aggregate or class of object having a specified property in common, which enables to us tell whether any given object belong to it or not, is called a set. We generally denote set कोणत्या लेटरने करतो? कॅपिटल लेटर्स ए बी सी डी अप टू झेड. आणि त्याचे जे एलिमेंट असतात ते स्मॉल लेटरने किंवा आपण नंबर्सने डिनोट करतो. फर्स्ट एक्झाम्पल बघा. ए इज इक्वल टू, आपण हा सेट कसा वाचणार? रीड करता येतो सेट कुणाला? हॅलो, सेट रीड करता येतो? हा सेट रीड करून दाखवा मला. हॅलो.
ऐकायला येतंय सगळ्यांना? हॅलो, ऐकायला येते का सगळ्यांना? हॅलो, कोणीतरी उत्तर द्या. हॅलो, हो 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 येते. हा सेट रीड करता येतो कुणाला? हा सेट कसा रीड करायचा? Set A is such that 2x and x belongs to n. नॉट तसा नाही सेट रीड करता. आपण काय करतो? सेट ए A is a set of all element 2x such that x belongs to natural number. इथं जे आपण दोन डॉट दिलात त्याला सेट आपण सच दॅट किंवा तिथं डॅश सुद्धा यूज करू शकतो, म्हणजे उभी रेष किंवा तिथे यूज करू शकतो. त्याला आपण काय म्हणतो? सच दॅट. सेट कसा वाचायचा? A is the set of element 2x such that x belongs to n. मग ह्या सेट मध्ये कोणकोणते एलिमेंट येणार? सेट मध्ये कोणकोणते एलिमेंट येणार? ज्यावेळेस 2x काय आहे? 2x x काय आपला बिलॉंग्स टू नॅचरल नंबर आहे. मग x इज इक्वल टू फर्स्ट नॅचरल नंबर काय येतो? 1 1. 1. 1 x इज इक्वल टू 1 पुट केल्यानंतर फर्स्ट नंबर काय येणार आपला सेट मधला? 2 2. 2. x इज इक्वल टू 2 पुट केल्यानंतर कोणता नंबर येणार? 4 4. म्हणजे आपला सेट काय तयार होतो? 2 4s x इज a इज इक्वल टू 2 4 6 अप 6. सॉन. हा काय आपला झाला? सेट झाला. सेट आपण दोन टाइपने डिफाइन करतो. एक म्हणजे वरचा वर जो 2x इज सच दॅट x बिलॉंग्स टू n, आणि नंबर सेट आपण जो डिफाइन केलाय त्या टाइप मध्ये. मग त्या टाइपला, त्या मेथडला काय म्हणतात? रोस्टर जी फॉर्म. फर्स्ट मेथड जी डिफाइन केली, रुलर मेथड म्हणतात. हॅलो, काय म्हणायचंय? हॅलो, कोणते मॅम? फर्स्ट की सेकंड? फर्स्ट मेथड आहे ती. म्हणजे a इज द सेट ऑफ ऑल एलिमेंट 2x such that x belongs to n. सेट सेट बिल्डर फॉर्म ना? म्हणजे आपण अशा पद्धती म्हणतात. माहितीये सगळ्यांना ना? हॅलो, समजतंय का सगळ्यांना? हॅलो, येस मॅम. हा, म्हणजे फर्स्ट आपण डिफाइन केले a इज द सेट ऑफ ऑल एलिमेंट 2x such that x belongs to n. दिस मेथड इज, म्हणजे ह्या मेथडला आपण काय म्हणतो? रुलर किंवा फंक्शन मेथड असं म्हणतो. आणि जी a इज इक्वल टू 2 4 6, म्हणजे आपण त्यात नंबर डिफाइन करतो किंवा आपले कॅरेक्टरिस्टिक हे काय म्हणतात त्याला, स्मॉल लेटर्स डिफाइन करतो, त्या ह्याला मेथडला रोस्टेड मेथड किंवा लिसनिंग मेथड म्हणतात. ह्या दोन टाइप आहेत मेथड सेट ही करण्याच्या, डिफाइन करण्याच्या, म्हणजे सेट मांडायच्या. ओके, समजला? नेक्स्ट, द सेट ऑफ नॅचरल नंबर. नॅचरल नंबरला आपण कॅपिटल यांनी डिनोट करतो. फर्स्ट म्हणजे हा सेट वाचून दाखवा मग. हॅलो, नॅचरल नंबरचा सेट रीड करा. हॅलो, कोणीतरी रीड करा नॅचरल नंबरचा सेट. ऐकायला येतंय सगळ्यांना? येस मॅम. हा, सांगा. फर्स्ट नॅचरल नंबरचा सेट काय डिफाइन केला इथं? N is set of all x belongs to natural numbers. नॉट एन. एन काय आपला नॅचरल नंबर आहे. नॅचरल नंबरला आपण डिफाइन करतो कॅपिटल एन नी. आणि आपला सेट काय आहे? द सेट ऑफ ऑल एलिमेंट. आपण ज्यावेळेस सेट वाचतो त्यावेळेस काय सांगायचं? द सेट ऑफ ऑल एलिमेंट. मग फर्स्ट काय आहे? एक्स आहे. एक्स काय आपला? तो एलिमेंट आहे त्या सेट मधला. मग तिथं काय सांगायचं? द सेट ऑफ ऑल एलिमेंट एक्स. आणि दोन डॉट देतो तिथं आपण उभी रेष पण देतो. त्याला काय म्हणायचं? सच दॅट एक्स बिलॉंग्स टू नॅचरल नंबर. मग आपले नॅचरल नंबर काय येतात? 1 2 3 अप टू सॉन. ओके, नेक्स्ट काय आपला? द सेट ऑफ इंटिजर. इंटिजर आपण कशाने फॉर्म करतो? कॅपिटल झेड नी. हा, मग तो सेट वाचून दाखवा कोणीतरी. हॅलो, इंटिजरचा सेट वाचून दाखवा. The set of all elements x such that x belongs to integer झेड. हा, झेड झेड, हा z. इंटिजर राईट. 2 मिनिटं थांबा. नाही, इंटिजर बरोबर आहे.
उद्यापासून आहे ना सगळ्यांनी 9:10च्या आत एंटर व्हायचं, नाहीतर परत एंटर करायला मला रिटर्न स्क्रीन ऑफ करायला लागते. हॅलो, समजलं का आता जे आलं ते? समजलं ना सगळ्यांना? Yes, ma'am. नेक्स्ट नेक्स्ट द सेट ऑफ रॅशनल नंबर. आपण तो कशाने डिनोट करतो? क्यू ने डिनोट करतो. ओके. आणि द सेट ऑफ इंटिजर, आपण प्लस इंटिजर, आपल्याला जर फक्त प्लस इंटिजर म्हणजे पॉझिटिव्ह नंबर हवे असले तर आपण काय करतो? झेडच्या वर काय करतो? झेडच्या वर काय करतो? प्लस साइन देतो ना, प्लस झेड साइन प्लस द्यायचं. झेड मायनस. हा, झेड प्लस झेड मायनस असं डिनोट करतो. मग 0 हा नंबर पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे? तो कशात मोडतो? Neither positive nor negative, it's integer. नाहीतर निगेटिव्ह. ओके. मग त्याला नेक्स्ट सेट ऑफ रॅशनल नंबर. रॅशनल नंबर आपण डिनोट कशाने करतो? Q. क्यू नी. हा, नेक्स्ट मग सेट वाचून दाखवा कोणीतरी. सेट वाचा कोणीतरी, रीड करा. हॅलो. The set of all elements x such that x equals to p divided by q. P and q belongs to integer, but q is not equal to 0. त्यात आपण फॉर एक्झाम्पल नंबर्स घेतलेले आहेत. फॉर दॅट कॅन बी एक्सप्रेस्ड ॲज अ कोशंट ऑफ टू इंटिजर्स. म्हणजे आपण कोशंट मध्ये घेतो p डिवायडेड बाय q. आपण q इज इक्वल नॉट इक्वल टू 0 का घेतो? म्हणजे कोणताही इंटिजर नंबर घ्या, डिवायडेड बाय 0 आला तर तो काय होतो? अनडिफाईन्ड. Infinity. बरोबर. नॉट अ इन्फिनिटी. इन्फिनिटी आपण कधी यूज करतो? ज्यावेळेस लिमिट यूज करतो. म्हणजे एक्स लिमिट एक्स टेन्स टू 0 यूज करतो, आणि त्यावेळेस 1 डिवायडेड जर एक्स असेल आणि एक्स इज इक्वल टू आपण जर 0 पुट केला तर तिथं आपण इन्फिनिटी करतो. पण 1 डिवायडेड बाय 0 इज अ इन्फिनिटी नाही येत, अनडिफाईन येतो. ज्यावेळेस आपण असं यूज करतो अनडिफाईन, तर तो सेट डिफाईन होत नाही ना. म्हणजे तो Okay. नंबर डिफाईन होतो का? नाही होत. म्हणून अनडिफाईन होतो. ज्यावेळेस आपण लिमिट यूज करतो तिथं इन्फिनिटी म्हणतो आपण. ओके. Okay. इज दॅट क्लिअर? एनी नंबर विथ अ डेसिमल दॅट रिपीट्स ऑर टर्मिनेट्स. म्हणजे काय सांगितलं? काय जे रॅशनल नंबर असतात, किती वेळ होता याला? हॅलो, आत्ता आलेले न्यू कोण कोण आलेत? लवकर येत जावा. एक 10 मिनिटं वेळ देणार आहे मी फक्त उद्यापासून. नाहीतर मग काल जसं एंटर नव्हतं झालं तसं होईल मग उद्यापासून. समजलं का? जे आता आलेलं ते लिंक तुटते परत. मग रिपीट नंबर्स म्हणजे काय तर 1 डिवायडेड बाय 3 म्हणजे इज इक्वल टू काय ना 0.3333 त्या टाइप मध्ये नंबर येतात. मग आपण 4 डिजिट घेतो 0च्या पुढचे, त्याला काय म्हणतात? टर्मिनेट्स रिपीट नंबर्स. आणि नंतर टर्मिनेटेड नंबर म्हणजे काय येतात? रॅशनल नंबर मध्ये टर्मिनेटेड नंबर्स म्हणजे आपले 4च डिजिट येतात. म्हणजे 3 डिवायडेड बाय 4 केला, 3 डिवायडेड बाय 4 केला तर 4च नंबर येतात. त्या नंबर्सला काय म्हणतात? टर्मिनेट नंबर म्हणतात. आणि आपण रॅशनल नंबर पण पॉझिटिव्ह निगेटिव्हने डिफाईन करतो. रॅशनल नंबर मध्ये आपले इंटिजर्स नंबर पण मोडतात, सगळे मोडतात ना. Yes, ma'am. नेक्स्ट आहे इरॅशनल नंबर. इरॅशनल नंबर होय. आपण क्यू डॅशने डिनोट करतो. सेट वाचा. हॅलो, सेट वाचा, रीड करा सेट कोणीतरी. The set of all ऐकायला element येते? x such that x is not belongs to rational number and x belongs to are रिअल नंबर. real numbers. आर मीन्स रिअल Real नंबर. numbers. म्हणजे जे सेट रॅशनल नंबर मध्ये जे नंबर रॅशनल नंबर मध्ये नसतात ते राहिलेले रिअल नंबर मधले सगळे नंबर काय येतात? इरॅशनल नंबर होतात. मग इरॅशनल नंबर काय आहेत? एनी नंबर विथ डेसिमल दॅट नॉट रिपीटिंग अँड नॉट टर्मिनेटिंग. म्हणजे असे नंबर जे स्क्वेअर रूट
स्क्वेअर रूट इथे फॉर एक्झाम्पल दिलं स्क्वेअर रूट 2 ते काय आहे ती रिपीट होत जातात रिपीट होत नाहीत आणि डज नॉट एंड म्हणजे ते अजिबात कुठेच एंड होत नाहीत ते नंबर तुम्ही कॅल्सी मध्ये टाकून बघितलं स्क्वेअर रूट 2 कॅल्सी मध्ये स्क्वेअर रूट 2 टाकून बघितलाय कोणी तो एंड होतो का कुठे नाही होत त्याचे डिजिट पुढे डेसिमल येत जातात असे जे नंबर असतात असे जे नंबर असतात त्याला काय म्हणतात आपण इरेशनल नंबर म्हणतात जे की डज नॉट एंड अँड डज नॉट रिपीटेड इन्क्लुडिंग ई पण मोडतो मी टाकायचं राहिला इथं तो पण आपला रॅशनल नंबर येतो स्क्वेअर रूटचे सगळेच नंबर द सेट ऑफ रिअल नंबर द सेट ऑफ रिअल नंबर इन्क्लूड the set of natural number integer irrational number irrational number मध्ये काय fraction and repeating or terminating decimals असतात and irrational number are called a real number line like a geometrical line पण बोलतात त्याला and they form a open set written as a infinity minus infinity to infinity आपण म्हणतोच रिअल नंबर बिलॉंग्स टू काय होतं मायनस इन्फिनिटी टू इन्फिनिटी पण इन्फिनिटी हा नंबर आहे का म्हणजे रिअल नंबर मोडला जातो का कारण की इन्फिनिटी हा आपण डिफाईनच करू शकत नाही तो इन्फायनाइट आहे तो फक्त दिलेला आहे डिफाईन आपल्याला सांगण्यासाठी की इन्फिनिटी टू इन्फिनिटी रिअल नंबर आहेत पण आपण डिफाईन नाही करू शकत इन्फिनिटी नंबर ओके अँड दिस इज म्हणजे ही रिअल लाईन दिस टाईप म्हणजे 0 टू ह्या साईडला निगेटिव्ह अप टू इन्फिनिटी अँड राईट साईडला अप टू पॉझिटिव्ह इन्फिनिटी म्हणजे वर ग्रीन सॉरी काय केलेलं नाही काय म्हणला आणि जे ग्रीन कलरने जे हाईड केलेले आहेत ते आहेत ते रॅशनल आणि इरॅशनल नंबर्स आहेत स्क्वेअर रूट 2 20 डिवायडेड बाय 9 ई म्हणजे इन्क्लुडिंग ई अँड पाय आणि इकडच्या साईडला येते मायनस पाय डिवायडेड बाय 2 -2.5 and -15/4 -15/4 हा काय येणार रॅशनल का इरेशनल नंबर आहे रॅशनल की इरेशनल नंबर आहे -15/4 आवाज येतो कोणता नंबर आहे रॅशनल नंबर रॅशनल नंबर ओके नेक्स्ट नल सेट मग सांगा नल सेट डेफिनेशन येते नल सेटची कुणाला null set the set with no elements the set of empty set the set have no element it's called a null set त्यालाच आपण empty set or void set असं पण म्हणलं जातं आणि it is denoted by phi and या सेट मध्ये पण करतो फॉर एक्झाम्पल phi is equal to काय phi is a set of सेट काय आपला हॅलो सेट काय वाचून दाखवा the set of x such that x is less than 1 for x belongs to natural नाही number phi is the set of all element x such that x is less than 1 x belongs to natural number म्हणजे x less than 1 नंबर आहे का काय नॅचरल नंबर मध्ये नाहीये एक्सच्या अलीकडं नॅचरल नंबर मध्ये कोणताच नंबर नाहीये म्हणून काय तो आपला हा फाय सेट येतो नेक्स्ट युनिव्हर्सल सेट सांगा युनिव्हर्सल सेट म्हणजे काय युनिव्हर्सल सेट हॅलो ऐकायला येते कुणाला युनिव्हर्सल सेट universal set Universal set is the superset of all elements. collection of all objects under consideration either the collection of all objects under consideration is called a universal set and it is denoted by
ओमेगाचं साइन किंवा यू न आपण डिनोट करतो. For example, suppose A is a set of all elements such that x belongs to n. X is a even number. मग even number कोणते कोणते येणार आपल्याला? A set काय येणार आपला? 2, 4, 6, 6, 2, 8, 4, 6 up to so on. Okay. B काय And B असते? आपला? so on. 1, 3, 5, 7, 9 up to so on. So on. The universal set consists of all natural numbers such that u is equal to आपण काय लिहिणार 1 2 3 up to so on. Therefore u has a all element of a set A and B. बसा ना आणि झालं वेन इकडे. डायग्राम ने आपण म्यूट वेन डायग्राम ने आपण सेट कसा हे करतो प्रेझेंट करतो दिस टाइप. रोज पुढे बसतो. नेक्स्ट आहे इक्वल सेट. पडलं काय? हा इक्वल सेट सांगा. इक्वल सेट कुणाला येतोय सांगा. हॅलो कोण आहे? If A two set contains equal number of elements is known as equal set. सॉरी सॉरी काय सॉरी हॅलो एक्झॅक्टली सेम एलिमेंट म्हणजे दोन सेट घेतले त्यातले एक्झॅक्टली सेम एलिमेंट काय ना टू सेट्स आर सेड टू बी इक्वल व्हेन दे कन्सिस्ट एक्झॅक्टली सेम एलिमेंट इट्स कॉल्ड काय येणार आपला इक्वल सेट. मग इक्वल सेट साठी एक्झाम्पल दिले बघा. A is the set of all element x such that x belongs to natural number and B is set of all element x such that x belongs to positive integer. मग काय काय येणार आपले x मध्ये सेट A मध्ये कोणते येणार नंबर 1 2 1, 2, 3, so on up to 3, 4, so on and B मध्ये नंबर काय येणार पॉझिटिव्ह इंटिजर सांगितलंय Positive मग तो कोणता कोणता येणार 1 2 3 1, 2, 3, so on. 1 2 3 up to so on. तो आपण कसा डिनोट करतो A is equal to B. नेक्स्ट आहे ऑपरेशन ऑन सेट. 3 ऑपरेशन असतात सेटचे म्हणजे युनियन ऑफ सेट नेक्स्ट इंटरसेक्शन ऑफ सेट अँड कॉम्प्लिमेंट ऑफ सेट. युनियन ऑफ सेट लेट A and B two sets then the set of element which belongs to A or B म्हणजे both two म्हणजे दोन्ही पण काय असले पाहिजेत हॅलो Include असले पाहिजेत. include असले पाहिजेत. It's called a union set. It is denoted by A union B. A union B is equal to काय ना म्हणजे set of A union B x such that X belongs to A or X belongs to B. A or X belongs to B. हा x belongs to B and Venn diagram ने आपण कसं दाखवणार सेट वेन डायग्राम ने आपण कसं दाखवणार सेट एक 2 मिनिटं थांबा. Next है intersection of set. Let A and B two sets, then the sets of element which is belongs to both A and B. It's called the intersection of set and it is denoted by A intersection B. आपला त्यामध्ये काय येणार x such that x belongs to A and x belongs to B. आणि वेन डायग्राम ने आपण तो अशा पद्धतीनं दाखवतो. नेक्स्ट आहे कॉम्प्लिमेंट ऑफ सेट. कॉम्प्लिमेंट ऑफ सेट म्हणजे काय येणार आपला हॅलो
ऐकायला येते सगळ्यांना? Yes, ma'am. हा, कॉम्प्लिमेंट ऑफ सेट म्हणजे काय येणार आपला? कॉम्प्लिमेंट ऑफ सेट म्हणजे काय येणार आपला? Suppose A सोडून बाकीचे सगळे एलिमेंट. ऑब्जेक्ट डज नॉट गिव्हन टू ए म्हणजे दोन सेट दिलेत तर आपल्याला जर ए कॉम्प्लिमेंट घ्यायचे तर तो काय येणार? ए मधील ए सोना मध्ये नसणारे एलिमेंट. हा, ए मध्ये नसणारे बाकीचे सगळे एलिमेंट. तो वेन डायग्रामने आपण अशा पद्धतीनं दाखवतो. समजलं ना? Yes, ma'am. नेक्स्ट आहे आपला डिसजॉईंट सेट. सांगा डिसजॉईंट सेट. Disjoint set म्हणजे काय? Two set A and B are said to be disjoint if they have no common element. That is A intersection B is equal to 5. म्हणजे A intersection B मध्ये काय? कोणताच सेट येणार नाही. कोणतेच नंबर इन्क्लूड होणार नाहीत. मग तो सेट कशा पद्धतीने दाखवतो आपण? वेन डायग्रामनी अशा पद्धतीने दाखवतो की त्या दोघ हॅलो हॅलो ऐकायला येते? Yes, ma'am. वेन डायग्राम तो अशा पद्धतीने दाखवतो. नोट काय? ए इंटरसेक्शन बी इज इक्वल टू 5. 5 म्हणजे काय येणार? नो कॉमन एलिमेंट. Null. एम्प्टी सेट येणार. एम्प्टी सेट येणार. दिस इज नॉट दिस ए कॉम्प्लिमेंट अँड इंटरसेक्शन बी कॉम्प्लिमेंट काय येणार आपला? तो पण एम्प्टी सेट येणार. सेकंड नोट काय? A intersection B is equal to empty set 5 set and A union B is equal to काय येणार? Omega. And then A intersection B is A complement intersection B is equal to 5 set. Next finite set. Finite set सांगा मग. Finite set सांगा. The set having a finite number of elements. Containing finite number. And a set containing finite element of a element is called a finite set. For example, काय? P is equal to P is all काय ना? P is the set of all element. A is such that A is an integer. A less than 10. म्हणजे आपले नंबर काय येणार? नंबर काय येणार आपल्या पी सेट मधले? फायनाइट. फायनाइट नंबर येणार पण नंबर काय येणार आपल्या सेट मधले? 1 to up to 10. 1 येणार. 2 नाही 2 पासून startणार. 2 to 9. 2 to 9. 2 to 9 पर्यंत हे सेट येणार. सगळे नंबर्स येणार. नेक्स्ट एक्झाम्पल काय आपलं? Q is a set काय? X such that X is the month in year. म्हणजे मंथ कोणते येणार मग इयर मधले का? 12 मंथ येतात. जानेवारी टू डिसेंबर. म्हणजे आपला तो आला फायनाइट सेट आला. इनफायनाइट सेट. इनफायनाइट सेट सांगा मग. The set containing infinite element. The set containing infinite element is called a infinite set. For example, a set of all whole numbers. मग ते कोणते कोणते येतात? 0, 1. होल नंबर मध्ये कोणता 0 हा इन्क्लूड होतो. नॅचरल नंबर मध्ये 1 to up to सॉन असतो. ओके. आणि होल नंबर म्हणला की त्यात 0 इन्क्लूड होतो. 0, 1, 2, 3 अप टू सॉन. नेक्स्ट आहे सबसेट. सबसेट सांगा मग. सबसेट सांगा. ऐकायला येतं सगळ्यांना?
सेट ए मध्ये असलेले एलिमेंट जर ए डॅश मध्ये असेल तर सेट ए डॅश ला आपण ए चा सबसेट म्हणतो. हा म्हणजे ऑल एलिमेंट एव्हरी एलिमेंट काय असला पाहिजे नेक्स्ट दुसऱ्या सेट मध्ये असला पाहिजे. म्हणजे काय इफ ए अँड बी आर टू सेट्स such that every member of A is also member of B, then A is called a subset of a B. आणि आपण B लाच काय म्हणणार सुपरसेट असंही म्हणू शकतो याचा. आणि इट इज डिनोटेड बाय A subset of a B. If A is equal to B असेल तर then A is subset of B and B is subset of E. A. Note every set is subset of itself. म्हणजे प्रत्येक सेट हा स्वतःचा सबसेट असतो. आणि नल सेट इज अ सबसेट ऑफ एव्हरी सेट. नल सेट हा काय असतो सबसेट ऑफ एव्हरी सेट. हे एक एक्झाम्पल आहे बघा. नॅचरल नंबर इज सबसेट ऑफ अ काय इंटिजर्स and integer is subset of a Rational number. integer is subset of rational number. Rational number and rational number is subset of a Real number. real number is subset of a and real number is subset of a Complex number. complex number. Right. हे कळलं ना तुम्हाला एक्झाम्पल. कॉम्प्लेक्स नंबर कॉम्प्लेक्स सेट हा काय आहे सगळ्यात मोठा सबसेट आहे सगळ्या नंबरचा. नेक्स्ट आहे प्रॉपर सबसेट. प्रॉपर सबसेट माहिती आहे सगळ्यांना ऐकायला येते. प्रॉपर सबसेट माहिती आहे सगळ्यांना नाही माहिती. हो प्रॉपर सबसेट झाला नाही आपल्याला आधी. प्रॉपर सबसेट म्हणजे काय जर टू सेट्स आहेत मग इफ ए इज अ सबसेट ऑफ अ बी अँड इज नॉट इक्वल टू बी म्हणजे ए जर सबसेट आहे बी चा तर तो इक्वल नसला पाहिजे. म्हणजे आता इथं आपण काय लिहिलं एव्हरी सेट इज अ सबसेट ऑफ इट्स सेल्फ. म्हणजे प्रत्येक सेट स्वतःचा सबसेट पण असतो. आणि काय सांगितलेलं आहे ए इज इक्वल टू बी असला तरी तो काय असतो ए बिलॉंग्स टू ए इज अ सबसेट ऑफ बी अँड बी इज अ सबसेट ऑफ अ ए. म्हणजे काय सांगितलं इक्वल नको पाहिजेत. वी से दॅट ए इज अ प्रॉपर सबसेट ऑफ बी म्हणजे ए ऑर काय प्रॉपरली बी ए मध्ये काय पाहिजे ए इज अ प्रॉपरली कंटेन ऑफ अ बी अँड वी कॅन राईट दिस टाइप म्हणजे ए इज प्रॉपर सबसेट ऑफ अ बी. सबसेटला आपण काय करतो सबसेटचं साइन देतो त्याच्या खाली डॅश ओढतो म्हणजे तो काय झाला सबसेट झाला. आणि प्रॉपरली सबसेट ज्यावेळेस लिहितो त्यावेळेस फक्त ते साइन देतो ए इज प्रॉपर सबसेट ऑफ अ बी साठी हे साइन वापरतो. लक्षात ठेवा ज्यावेळेस ते साइन नसेल त्यावेळेस तो काय असतो प्रॉपर सबसेट असतो. फॉर एक्झाम्पल आता हे एक्झाम्पल बघा ए इज इक्वल टू काय 1 5 आहे बी इज इक्वल टू काय 1 3 5 आहे. म्हणजेच आपलं काय ए इज अ प्रॉपर सबसेट ऑफ बी आहे. म्हणजे ए मधील सगळे सबसेट काय आहेत बी मध्ये आहेत. मग ए इज इक्वल टू जर ए इज इक्वल आपण जर सी एक एक्झाम्पल घेऊया. सी इज इक्वल टू आपण घेतलं 1 4 1 4 6 घेतला तर तो प्रॉपर सबसेट येणार आहे का म्हणजे त्याचा प्रॉपर सबसेट आहे का इथं कोणता नाही. 1 4 6 आहे का कारण की फक्त 1च आहे त्याच्यात इन्क्लूड. तो प्रॉपर सबसेट येणार नाही. बाकी कोणतेच नंबर नाहीये त्याच्यात त्यामुळे तो कोणता सबसेट येत नाही प्रॉपर सबसेट येत नाही. दुसरा आहे तो कम्पॅरेबल सेट. कम्पॅरेबल सेट झाला two sets are said to be comparable if one contain the other and none if none contain the other than two sets are said to be incomparable. म्हणजे A is a subset of a B or B is a subset of A. म्हणजे either A is a subset of B or or B is a subset of a A. Otherwise they are not a comparable. म्हणजे जर ते ए जर एकमेकाचे जर सबसेट असले तरच ते कम्पॅरेबल असतात नाहीतर ते काय असतात कम्पॅरेबल नसतात. फॉर एक्झाम्पल इथे दिलेलं ए 1 2 3 दोन सेट घेतले 1 2 3 4 2 1 ते काय आहेत ते कम्पॅरेबल आहेत. सेकंड सेट काय आहे 1 2 3 1 4 5 हे काय आहेत कम्पॅरेबल नाही आहेत कारण की फर्स्ट एक्झाम्पल मध्ये काय जो पहिला सेट आहे तो पूर्णपणे
सेकंड सेट मध्ये इन्व्हॉल्व आहे. पण सेकंड एक्झाम्पल मध्ये काय आहे, जो फर्स्ट सेट आहे तो सेकंड सेट मध्ये फक्त वनच एलिमेंट आहे, त्यामुळे तो काय आहे, इनकम्पॅरेबल सेट आहे. समजलं का कम्पॅरेबल सेट म्हणजे? हा मॅम. समजलं ना? हो हो समजलं. हा. हो. नेक्स्ट आहे डिफरन्स ऑफ टू सेट. डिफरन्स ऑफ टू सेट म्हणजेच आपला कॉम्प्लिमेंट सेट पण असतो. म्हणजेच आपला कॉम्प्लिमेंट सेट. डिफरन्स ऑफ टू सेट्स म्हणजे आपण कसा ए मायनस बी किंवा बी मायनस ए न डिनोट करतो. मग काय येणार, इफ ए and B are two sets, then their difference by given A minus B or B minus A. A minus B means काय येणार, element which are not the element of a B. In general आपण कसं लिहितो, A minus B is the element of is the all element of X such that X belongs to A and X does not belongs to B. तो आपण फॉर एक्झाम्पल आणि तो आपण वेन डायग्रामनी अशा पद्धतीने दाखवतो. जसं की आपला कॉम्प्लिमेंट सेट असतो त्याच टाईपचा तोच सेट म्हणजेच आपला डिफरन्स ऑफ टू सेट. डिफरन्स सेट बोलतात त्याला आपण. कॉम्प्लिमेंट सेटला आपण डिफरन्स सेट असंही बोलतो. मग इफ ए इज इक्वल टू आपल्याकडे एक्झाम्पल काय, ए इज इक्वल टू 2 3 4 आहे आणि बी इज इक्वल टू आपल्याकडे काय आहे 4 5 6 आहे. तर मग आपला डिफरन्स सेट काय येणार आपला, ए मायनस बी इज इक्वल टू ए मायनस बी इज इक्वल टू आपला डिफरन्स सेट काय येतोय मग 2 2 3. 3. सिमेट्रिक डिफरन्स सेट पण नाही झाला ना. सिमेट्रिक डिफरन्स म्हणजे बघा, ऐकायला येतं ना सगळ्यांना? येस मॅम. हा, सिमेट्रिक डिफरन्स म्हणजे काय येतो, ह्या दोन सेट आहेत जे आपला कॉम्प्लिमेंट ऑफ बी येणार आणि कॉम्प्लिमेंट ऑफ ए येणार, त्याचं काय येणार आपला युनियन सेट. म्हणजे आपला काय येतो डिफरन्स सेट होतो. म्हणजे काय, लेट ए अँड बी आर टू सेट्स, द सिमेट्रिक डिफरन्स ऑफ टू सेट्स ए अँड बी इज द सेट ऑफ ए मायनस बी युनियन ऑफ बी मायनस ए. ए मायनस बी म्हणजे आपला सेट कोणता येणार, कॉम्प्लिमेंट सेट कोणता येणार, मग ए मायनस बी असला की ए येणार. ए मायनस बी असला की कॉम्प्लिमेंट सेट काय येणार आपला बी कॉम्प्लिमेंट येणार. बी येणार का? ए बी कॉम्प्लिमेंट येणार ना, ए मायनस बी कॉम्प्लिमेंट आहे ना. सॉरी बी कॉम नाही, नाही ए मायनस बी असलं की ए कॉम्प्लिमेंट येणार ना. ए कॉम्प्लिमेंट येतोय. हा, ए कॉम्प्लिमेंट येतो आणि बी मायनस ए असला की आपला बी बी कॉम्प्लिमेंट. कॉम्प्लिमेंट येतोय. हा, मग काय ना दस आपण हे कसं वाचणार, सिमेट्रिक डिफरन्स ऑफ सेट ए अँड बी इज इक्वल टू काय येणार, ए मायनस बी युनियन बी मायनस ए इज इक्वल टू एक्स सच दॅट एक्स डज नॉट बिलॉंग टू ए इंटरसेक्शन बी. म्हणजे आपला सिमेट्रिक डिफरन्स हा डज नॉट बिलॉंग्स टू ए. आपला काय होतोय, फक्त ए इंटरसेक्शन बी हा सेट काय राहतोय आणि बाकीचा सेट सगळा येतोय. म्हणून आपण काय म्हणणार, सिमेट्रिक डिफरन्स. समजला ना सगळ्यांना सिमेट्रिक डिफरन्स म्हणजे काय असतो तो? हॅलो मॅम हॅलो पुन्हा आ म्हणजे खाली दिलंय बघा पुन्हा इथं ए, एक्सप्लेन करा. अजून एक्सप्लेन करा. अजून एक खाली इथं बघा दिलेलं आहे सेकंड नंबरची जी हे दिली ना, सिमेट्रिक डिफरन्स ऑफ ए अँड बी इज इक्वल टू बघा दिलंय ए इंटरसेक्शन बी कॉम्प्लिमेंट. म्हणजे आपला सेट कोणता येतोय, ए कॉम्प्लिमेंट येतोय ना. बघा इथं दिलेलं आहे ए इंटरसेक्शन बी कॉम्प्लिमेंट. हॅलो ऐकायला येते का सगळ्यांना? वेन डायग्राम मध्ये आपल्याला दिलेलाच आहे की ए कॉम्प्लिमेंट काय सिमेट्रिक डिफरन्स ऑफ टू सेट्स ए अँड बी दिलेलाच आहे ना, जो ड्रॉ केलेला सेट आहे ना म्हणजे डार्क कलरनी, तो सेट आपला कोणता येतोय, सिमेट्रिक डिफरन्स सेट येतोय. येस त्याचा मॅम. युनियन म्हणजे सिमेट्रिक डिफरन्स आहे. तो कळाला ना तुम्हाला. सिमेट्रिक डिफरन्स म्हणजे
वेन डायग्राम मध्ये तुम्हाला दिलाय म्हणजे कळेल की तो सिमेट्रिक डिफरन्स कसा येतो म्हणजे कोणता सेट येईल सिमेट्रिक डिफरन्सचा की जे ए कॉम्प्लिमेंट मधले आणि बी कॉम्प्लिमेंट मधले सगळे एलिमेंट म्हणजे आपला सिमेट्रिक डिफरन्स. हॅलो हॅलो हा कळालं. जरा रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे माझा आवाज मला रिपीट होतो तर मला कळत नाहीये काय. होय हॅलो मॅम. हा मला आवाज माझाच रिपीट होतो त्यामुळे मला कळत नव्हतं काय बोलताय ते. आता समजला का सिमेट्रिक डिफरन्स. कार्डिनॅलिटी ऑफ सेट म्हणजे काय तर द नंबर ऑफ डिस्टिंक्ट एलिमेंट ऑफ अ सेट इज कॉल्ड अ कार्डिनॅलिटी ऑफ सेट अँड इट इज डिनोटेड बाय ऍब्सोल्यूट व्हॅल्यू मध्ये म्हणजे आपण ए इज इक्वल टू आपला जर नंबर दिलाय 1 2 3 अप टू 4 म्हणजे आपण काय लिहिणार मग इज द नंबर ऑफ द एलिमेंट ऑफ इन अ सेट ए म्हणजे आपल्या इज इक्वल टू काय येणार 4 नंबर येणार 4 येणार. दिस इज द कार्डिनॅलिटी ऑफ सेट. नेक्स्ट काय येतंय कार्टेशियन प्रोडक्ट. कार्टेशियन प्रोडक्ट पण माहिती आहे ना तुम्हाला. कार्टेशियन प्रोडक्ट झालंय ना. हॅलो येस मॅम झालंय. हा कार्टेशियन प्रोडक्ट झालेला आहे ना. हा कार्टेशियन प्रोडक्ट ऑफ two sets A and B, it is denoted by A cross B, is the set of all possible order pairs where the element of A and are the first and the element of the B are the second, and it is denoted by A cross B. In general, A cross B is the set of A B such that A belongs to A, B belongs to B. म्हणजे A cross B मध्ये ज्यावेळेस आपण सेट ए अँड बी चे हे लिहिणार कार्टेशियन प्रोडक्ट लिहिणार म्हणजे ते काय येणार ए जो एलिमेंट आहे तो आपला ए मधला इन्व्हॉल्व होणार आणि बी जो एलिमेंट आहे तो आपला बी मधला येणार. फॉर एक्झाम्पल एक एक्झाम्पल दिले ए इज इक्वल टू 2 3 अँड बी इज इक्वल टू 1 2. मग आपला कार्टेशियन प्रोडक्ट काय येणार आपला ए क्रॉस बी इज इक्वल टू एचं आणि बीचं कॉम्बिनेशन येणार. मग फर्स्ट काय येणार ए ए क्रॉस बी इज इक्वल टू 1 2 2 2 3 1 and 3 2. हा आपला काय येतो कार्टेशियन प्रोडक्ट येतो. नेक्स्ट अजून यातलं काही कळलं नाही का बेसिक मधलं सांगा. बेसिक मधलं काही कळालं का हे थोडंफार ऐकायला येतंय. येस मॅम काय कळलं नाही का हो मॅम ह्यातलं बेसिक मधलं. समजलं मॅम. समजलं. येस मॅम समजलं समजलं. समजलं. समजलं ना. पुढे घ्यायचं का मग आपला नेक्स्ट आहे थांबा रिलेटिव्ह प्राईम नंबर. प्राईम नंबर सगळ्यांना माहिती आहे ना. एक्झाम्पल होणार नाही आपलं म्हणून म्हणत होते पण बघू सांगा रिलेटिव्ह प्राईम नंबर माहित आहेत ना. प्राईम नंबर माहित आहेत सगळ्यांना. हॅलो हो. मग सांगा प्राईम नंबर कोणते कोणते आहेत. येस मॅम. Yes, ma'am. प्राईम नंबर म्हणजे आपले काय मूळ संख्या असतात ना. मूळ संख्या. हो. हा मग कोणते कोणते आहेत प्राईम नंबर. 2 2, 3, 5, 7, 2 3 5 11, 13, 7 17. 11 13 17 ओके. हा. अप टू 100 पर्यंत मला तर 97 पर्यंत 97 इज लास्ट नंबर आहे ना होय. प्राईम नंबर. रिलेटिव्ह येस. रिलेटिव्ह प्राईम कोणाला माहितीये. नाही. हे पण बेसिकच आहे. रिलेटिव्ह प्राईम म्हणजे काय आहे बघा आता जीसीडी म्हणजे ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर असतो म्हणजे त्याचा ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर असतो ना फॅक्टर ग्रेटेस्ट कॉमन फॅक्टर काय आला पाहिजे 1 आला पाहिजे. काय टू इंटिजर ए अँड बी आर को प्राईम रिलेटिव्ह प्राईम म्युच्युअल प्राईम if the only positive integer that evenly divided both of them is a 1. म्हणजे समजलं का आपण कोणतेही इंटिजर घ्या. फॉर एक्झाम्पल बघा इथं दिलेलं आहे मी 12 आणि 30 आहे. त्याचा ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर काय येणार आपला 13चा 12ला कशा कशाने डिवाइड होतं 4 3. 2 3 4 2 4 2
2, 4, 6. 2 3 2 4 3 हा हा 1 नी पण डिवाइड होतं आणि ते 30 ला कशाने डिवाइड होतं 30 1 and into 1. 30. 30 आणि 1 ने डिवाइड होतं 1 and 13. हा त्यातला कॉमन डिवाइडर कोणता आहे कोणता आहे फॅक्टर आणि 30 मधला 1. 1. 1 आहे मग 1. असे जे नंबर असतात त्या दोन्ही नंबरला काय म्हणतो आपण रिलेटिव्ह प्राईम म्हणतो 13 चा काय रिलेटिव्ह प्राईम नंबर आहे तसंच नेक्स्ट एक्झाम्पल आहे बघा 12 and 15 सॉरी तर हे झालंय तेरा आलंय काय येतं मग काय येतं 12 and 15 12 चे कोणते कोणते आहेत 2 3 4 फॅक्टर 2, 3, 1 4, 6. 3 हा 4 आणि 12 15 and चे 12 1 3 3, 5. 1, 3, 3 1, 5, 3, 5, 15. 1, 15. 1 पण एक फॅक्टर आहे ना Yes. हा 1 3 5 हा मग त्यातला कॉमन फॅक्टर हा मग 15 मधला कॉमन फॅक्टर कोणता येतोय ग्रेटेस्ट कॉमन फॅक्टर पाहिजे 1, आपल्याला 3. ग्रेटेस्ट 3 3. ग्रेटेस्ट कॉमन पाहिजे मग काय 3 येते मग हा 12 आणि 3 13 काय आपला 12 आणि 15 काय आपला 3. रिलेटिव्ह प्राईम नंबर 3. का नाहीये रिलेटिव्ह ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर काय आपला 3 3. येतोय पण आपल्याला काय पाहिजे रिलेटिव्ह प्राईम नंबर म्हणजे काय आपला 1. जीसीडी काय पाहिजे आपला 1 1. पाहिजे असे 1 जे पाहिजे. नंबर असतात ज्याचा जीसीडी 1 असतो ते नंबर काय असतात रिलेटिव्ह प्राईम असतात समजलं का रिलेटिव्ह प्राईम म्हणजे येस मॅम. समजलं. हा हो फर्स्ट एक हा हॅलो एक्झाम्पल घ्यायचं का मग एक्झाम्पल होणार नाही कम्प्लीट आता किती मिनिट राहिलेत आपल्याकडे 7 मिनिट राहिलेत दुसरे लगेच सर येतील हॅलो मिस ऐकायला का? हा हॅलो बोला ना हा हा बोला की रिलेटिव्हली प्राईम नंबर आहे त्यातील दोन्ही नंबर जे आपण कंपॅरिझन करतो जे ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर असतो मग त्यातील दोन्ही नंबर हे प्राईम नंबर हवेत का एनी नंबर हवेत एनी नंबर म्हणजे आता हा प्राईम नंबर नाहीये पण ते रिलेटिव्हली हा आपण हा प्राईम नंबरची डेफिनेशन नाहीये ही प्राईम नंबर काय आपला प्राईम नंबर्स म्हणजे काय तो इट सेल्फ आणि म्हणजे वन आणि जो नंबर आहे त्या नंबरनी हे होतं ज्याला फॅक्ट डिवाइड होतं असे नंबर असतात ते प्राईम नंबर डिवाइड असतात एक नाही म्हणजे प्राईम 13 नंबर आहे 13ला फक्त 1 आणि 13नच डिवाइड होतं असे प्राईम वन नंबर असतात रिलेटिव्हली आपल्याला प्राईम नंबर पाहिजे त्याचं काय आता हे इट सेल्फ पण डिवाइड होतात 12ला पण 12ने डिवाइड होतं 13ला पण 13ने डिवाइड होतं पण 12ला 1 आणि 13ला पण 1 डिवाइड होतं म्हणजे कॉमन फॅक्टर काय म्हणून सांगितलं ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर काय आपला 1 म्हणजे 12चा आणि 13चा तो काय येतोय 1 येतोय असे जे नंबर असतात ते रिलेटिव्ह प्राईम असतात समजलं का हा हा एनी नंबर मग एनी इंटिजर इथं लिहिलेलं आहे इंटिजर पॉझिटिव्ह इंटिजर दॅट इव्हनली डिवायडेड हा इथं लिहिलेलं आहे बघा ओनली प्राईम इफ द ओनली पॉझिटिव्ह इंटिजर दॅट इव्हनली डिवायडेड बोथ ऑफ देम इज अ 1 समजलं हा हा म्हणजे प्राईम नंबर असले तरी पण चालतात पण इंटिजर पॉझिटिव्ह इंटिजर असले पाहिजेत ते नंबर डिवाइड होतात त्यांना ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर म्हणजे त्याच्यातलाच ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर सॉरी एक्झाम्पल बघायचंय का 5 मिनिटं राहिलेत काय करायचं काय विचारायचंय का दुसरं हॅलो घेऊया एक्झाम्पल या मॅडम एक्झाम्पल मॅम हा बोला घेऊया मॅम सेंटर एक्झाम्पल फॉर्म आणि रुलर फॉर्म याच्यात डिफरन्स आहेत की सेम आहे रुलर फॉर्म आणि लिस्ट मेथड म्हणताय का तुम्ही सेट डिफाईन करायची हा म्हणजे आपण फंक्शन टाइप मध्ये मेथड घेतो ना आता इथे काय आहे काय सेट काय आपला हा पहिला सेट काय ए इज इक्वल आपण काय लिहिलेलं आहे
म्हणजे आपण जे अशा टाइप मध्ये रुलर मेथड म्हणजे काय ना ए इज अ सेट ऑफ ऑल एलिमेंट टू एक्स त्याचा दॅट एक्स बिलॉंग्स टू नॅचरल नंबर अशी ज्या पद्धतीने फंक्शन टाइप मध्ये जी ही लिहितो सेट लिहितो त्या सेटला रुलर मेथड म्हणतात आणि रोस्टेड किंवा लिस्निंग मेथड म्हणजे आपण ज्यात नंबर लिहितो किंवा कॅरेक्टर म्हणजे आपले ही लिहितो नाही स्मॉल नाही, लेटर असतात किंवा सेट बिल्डर फॉर्म आणि रोस्टर फॉर्म असे दोन फॉर्म झालेत ना. मग तुम्ही आता म्हटलात की रुलर फॉर्म, मग रुलर फॉर्म आणि सेट बिल्डर फॉर्म रुलर मध्ये डिफरन्स आहे की सेमच आहेत? रुलर फॉर्म आणि सेट बिल्डर फॉर्म मध्ये डिफरन्स आहे का? त्यालाच परत रुलर फॉर्म म्हणतात. म्हणजे मला कळलं नाही सेट बी अरे जो अशा पद्धतीनं म्हणजे फंक्शन टाइप मध्ये जो डिफाईन केला जातो जो ए इज इक्वल टू आपण जो सेट लिहिलाय ना त्या पद्धतीने जो डिफाईन केला जातो म्हणजे लिहिला जातो त्या मेथडला रुलर म्हणतात. रुलर मेथड किंवा डिस्क्रिप्शन फंक्शन मेथड असं म्हणलं जातं. फक्त तुम्हाला सांगायसाठी की बाबा कुठं आलं ना तर जनरल आहे इन जनरल की त्याला अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण लिहितो सेट त्या मेथडला पण रुलर मेथड असं म्हणतो. आणि 1 2 3 4 अप टू 6 म्हणजे असे जे आपण कॅरेक्टरिस्टिक्स किंवा नंबर्स लिहितो त्याला आपण हे म्हणतो रोस्टेड मेथड म्हणतो किंवा लिसनिंग मेथड म्हणतो. हॅलो समजलं का? Yes, ma'am. कोणी विचारला लहान पण मॅम आम्हाला 11th मध्ये जेव्हा झालं तेव्हा दोनच फॉर्म झाले होते, सेट बिल्डर फॉर्म आणि रोस्टर फॉर्म. मग रुलर फॉर्म तुम्ही म्हटलात ना म्हणून कन्फ्युज झालं. हा काय झालं? 11th मध्ये जेव्हा झाले ना फॉर्म म्हणजे सेट रिप्रेझेंट करायचे दोन फॉर्म आहेत ना, तर त्यामध्ये सेट बिल्डर फॉर्म आणि रोस्टर फॉर्म हे दोनच सांगितलेले. पण आता तुम्ही रुलर फॉर्म म्हटलात ना त्यामुळे थोडंसं कन्फ्युज झालं. सेट बिल्डर फॉर्म म्हणजे ते कोणते मग आहेत? हेच आहेत ना ते दोन टाइप हेच दोन पडतात पण सेटचे. सेट बिल्डर मग फॉर्म रोस्टेड फॉर्म म्हणजे लिस्टिंग मेथड येते आपली जे आपण हा इझिली बोलू शकतो की आपण सांगतो ना सेट मध्ये हे सेट आहेत काय नॅचरल नंबरचा सेट आहे मग 1 2 3 4 असं पण लिहू शकतो इझिली आणि तो सेट रोस्टेड फॉर्म म्हणजे रुलर मेथडने आपण म्हणजे असं लिहितो. थेरॉटिकली जर आता आपल्याला एखादा सेट घ्यायचे तर आता आपल्याला अशा पद्धतीने सेट लिहिला लागतात ना. ओके. म्हणून मी तुम्हाला आपलं इन जनरल सांगते सगळं हे आहे बेसिक आहे कारण की आपल्याला आधी झालेलं आहे. म्हणजे एखादा सेट समजलं आपण मॅथमॅटिकल एक्सप्रेशन न डिनोट करतो त्याला रुलर फॉर्म म्हणतात का? दोनच मिनिटं काय म्हणला? हा बोला काय म्हणला? हॅलो सॉरी ऐकायला येत नाहीये. हॅलो हा एखादा सेट आपण मॅथमॅटिकल एक्सप्रेशन डिनोट केला किंवा त्या टाइप मध्ये असला तर त्याला रुलर फॉर्म म्हणतात का किंवा सेट बिल्डर फॉर्म? हा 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 तेच ते तुम्ही म्हणताय तो सेट बिल्डर फॉर्म बरोबर. दुसरे सर आहेस तोपर्यंत थांबूया आपण उद्या घेऊया आपण ते एक्झाम्पल. दोन एक्झाम्पल आहेत तुम्हाला सॉल्व्ह करायला पण मी एक्झाम्पल देणार आहे. आणि नोटबुक घातल्या का सगळ्यांनी? हो. हो. हो मॅम. घातल्या? आजचे हे हो. जे काय सगळ्या बेसिक डेफिनेशन व्हिडिओ ऑन करा सगळ्यांनी. आजच्या ज्या सगळ्या बेसिक डेफिनेशन आहेत त्या सगळ्या बऱ्यापैकी सगळ्यांनी लिहून ठेवा. कळालेत ना? नोट केल्यात ना कोणी कोणी? सगळ्यांनी नोट केल्यात ना? Yes, ma'am. केलेत सगळ्यांनी मॅम. नोट केल्यात ना? हे बेसिक डेफिनेशन आहेत लिहून ठेवा. आणि उद्या जे एक्झाम्पल होणार ते पण बेसिकच आहेत म्हणजे झालेले आहेत आपल्याला ते एक्झाम्पल पण तुम्हाला घेतलेत मी ते. आणि फॉर एक्झाम्पल सॉल्व्ह करायला पण देणार आहे ते पण सॉल्व्ह करून ठेवा.
आणि ओपन बुक टेस्ट पण माहिती नव्हतं तुम्हाला, सांगितलं होतंच तुम्हाला हो सरांनी. हो त्या पण नोटबुक मध्येच लिहायच्या, ज्या आपण लिहितो जे आपण जे नोट्स काढतोय त्याच्यातच त्या पण नोटबुक हे लिहायच्या. कारण की ते कसं असतं, पुढचं दिलं जातं जे शिकवलेलं नाहीये त्यात पुढच्या म्हणजे जो युनिट राहिलाय त्या युनिट मधलं तुम्हाला मग एखादा थेरम दिला जातो, काही दिलं जातं. मग तेच तुम्ही ही करायचं असतं, प्रिपेअर करायचं असतं, शोधून ते लिहायचं असतं, त्याच्यावर एक्झाम्पल पण म्हणजे क्वेश्चन पण विचारले जातात. त्यामुळं फक्त उतरून काढायचं असं नाही करायचं. त्यावेळेस एखादं क्वेश्चन देईल ओपन बुक टेस्टला आणि सगळ्यांना वेगवेगळे येतात, सगळ्यांना सारखे नसतात, किंवा येतात सगळ्यांना सारखे सांगू शकत नाही, ते एक्झाम्पल म्हणजे हे काढण्यावर असतं, क्वेश्चन काढण्यावर असतं. पुढचे सर तोपर्यंत थांबूया. बाकी काय विचारायचं अजून कोणाला? नेक्स्ट लेक्चर कोणाचं आहे? घोरपडे सर. सगळ्यांना समजतंय ना ऑनलाईन हे? हॅलो, हॅलो. हो मॅम समजतं. आता थेरम चालू होतील इथून पुढे थोडेफार थोडेफार, त्यामुळं करा. बुक केले कोणी डाउनलोड? बुक डाउनलोड केले का कोणी? नाही हॅलो, मॅम. नाही केले का? मॅडम अभ्यासाला बुकचे नाव सुरुवात सांगता का करा. परत? मी कालच सांगितलं ना, बार्टलेनचं एक बुक डाउनलोड होतंय, पण त्याच्यापेक्षा एस.सी. मलिक आहेत ना, त्यांचं बुक चांगलं आहे. मग तुम्हाला बुकची नावं मी काल लिहून नाहीत घेतली तुम्ही बुकची नावं? नाही मॅम. सिलेबस मध्ये आहे की. सिलेबस मध्ये आहेत की, त्यातली मी सांगितलेलं एस.सी. मलिक त्यांचं एक बुक आहे बघा. आणि दुसरं ऑनलाईन एस.सी. मलिक त्यांचं पूर्ण ओपन होत नाहीये बुक. कार्टले त्यांचं एक आहे, मॅथमॅटिकल अनालिसिस म्हणून बघा आहे एस.सी. मलिक यांचं बुक. जे.आर. कार्टले म्हणून एक आहे, इंट्रोडक्शन टू रिअल अनालिसिस, ते पण आहे. आणि मॅथमॅटिकल अनालिसिस नारोसा पब्लिकेशनचं आहे ना, ॲपस्टॉल, त्यांचं एक बुक आहे बघा. 3 बुक आहेत, ते 3 बुक त्यामधलं बघा बऱ्यापैकी. बाकीचे माहित नाहीत, डाउनलोड होत नाहीयेत. जे.आर. बार्टलेंचं होतंय, पण त्या तेवढ्याही नाहीयेत. नोट्स इझी वाटतील अशा एस.सी. मलिक मध्ये आहेत बघा, चेक करा. ऑनलाईन ओपन होतंय थोडंफार ते. मला जर
भेटलं तसं मी तर गुगल क्रोमला शेअर करेन तुम्हाला ह्याला क्लासरूमला गुगल क्लासरूमला. अजून काय? आपण घ्यायचं का एक्झाम्पल? घ्या मिस. सर येतात का नाही काय माहित नाही, ते आहेत ते मग एक्झाम्पल घेऊया एकतरी. हॅलो, आणि का सगळं इकडे? हॅलो, ऐकायला येते सगळ्यांना? येस मॅम. Yes, miss. हा हा, एक्झाम्पल बघूया आपण. फर्स्ट एक्झाम्पल बघा. शो दॅट माझं लॅपटॉप पण स्विच ऑफ होत आलंय. बॅटरी राहणार नाही तेवढं एक्झाम्पल घ्यायच तोपर्यंत. हॅलो, काय करायचं? राहू दे मॅम. राहू देत मॅम. कारण की कम्प्लीट लॅपटॉप माझा पण नाही पूर्णपणे झालं स्विच ऑफ म्हणजे होत आलाय. आ कंप्लीट नाही झालं म्हणजे नंतर म्हणजे सर आल्यानंतर मग ते इनकम्प्लीट राहणार ना. हा, म्हणून म्हणते
लॅपटॉप पण पूर्ण डाऊन होत आलाय आता. चालेल मग सर येतीलच बघा आता. मी आहे तोपर्यंत, जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत थांबते. काल मॅम लगेच आल्या होत्या ना? हो. वेट करत असा. मॅम काय बोलल्या नाहीत ना काल की मी लवकर लिफ्ट झाले ना काल? लेफ्ट होते, सर येतीलच मग. ओके मॅम. हॅलो ऐक. हो मॅम.
Am I audible? Yes, Sir. sir. Okay. Good morning to all of you. Good morning, sir. Good morning. Good morning, sir. Good morning, sir. First of all, introduced myself. I am Mr. Ghorpade K.A., working as an assistant professor in the Department of Statistics and working in the last 3 years. Okay. So, and I have teach you paper, that is the paper number 3103, distribution theory. Okay, MST 103, distribution theory. Okay, so you have downloaded the syllabus from our college website. Yes or Yes, no? sir. Yes. Yes, sir. Okay, Yes, sir. so once again I can show your syllabus. Can you see the screen? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Okay. तर थोडंसं सुरुवातीला एक आठवड्यामध्ये आता तुम्ही म्हणाल की प्रत्येक म्हणजे प्रत्येक टीचर आहे तो इंट्रोडक्शन वगैरे त्याच्यामध्ये म्हणजे थोडंसं तुम्हाला बोर होईल, पण पहिले सुरुवातीचे लेक्चर हे थोडंसं आपलं जनरल डिस्कशनच राहील आणि त्यानंतर मग ऍक्च्युअल सिलेबसला स्टार्ट होईल. ओके, तर जसं आपण फर्स्ट लेक्चरला जनरल डिस्कशन केलेलं होतं त्याप्रमाणे आपल्याला या सेमिस्टरला टोटल 5 पेपर्स आहेत. ओके, so this is our structure of the syllabus. So our structure is under the CBCS, that is course structure under CBCS. CBCS means choice based credit system. ओके, म्हणजे तुम्हाला आतापर्यंत कसं की विद्यापीठामध्ये पण आतापर्यंत पर्सेंटेज क्रायटेरिया होता, परंतु आता ऑटोनॉमस मध्ये आपण काय केलेलं आहे की पर्सेंटेज ऐवजी पर्सेंटेज पण असतात, पण त्याच्याबरोबर जो असतो तो ग्रेड पॉइंट असतो. ओके, म्हणजे तुम्ही ऐकलं असेल की 6.8 7.8. ओके, सो दिस इज नथिंग बट दी ग्रेड पॉइंट. ओके, so this is our total 5 theoretical paper and 1 for practical. Okay, so first is real analysis, second one is linear algebra, third one is distribution theory, fourth one is estimation theory, and fifth one is nothing but the optimization technique. Okay, so these are the total 5 paper. Among these I can teach you the paper, that is the paper number MST 3103, that is the distribution theory. Okay, so you have to see the syllabus of the paper distribution theory. Okay, so there are total 4 units. So among the 4 units, the first unit is basic of the distribution part. That is the you have to learn in the BSc second year as well as BSc third year. The most of the parts we have to study in the BSc second year. That is the look at the first unit, that is the review and concept of random variable, CDF, characteristic function of CDF, PDF, PMF. Okay, then at discrete and continuous distribution. Okay, then mixtures of probability distribution, that is the decomposition of mixture type, CDF into discrete and continuous. And then we have to study these all distributions. We have to study the single variable, bivariate, or two parameters or one parameters. So under this paper we have to again modify, that is the three parameter, that is the Weibull distribution, then MGF, PGF, quantiles, and transformation of univariate random variables, moments, the parts of convolutions, compound distribution, probability integral transformation. Okay, then
in unit number 2, we have to discuss the topic of moments inequalities. There are total 7 inequalities, that is Markov, Chebyshev, Holders, Minkowski, Jensen's, with their applications, and then Lyapunov symmetric distribution. This is also the Lyapunov inequality. Then we have to discuss the properties of symmetric distribution, non-singular families, location and scale families, and examples. Okay. And in unit number 3, that is the random vectors, joint distribution, independence, variance, covariance matrix, joint MGFs, mixed moments, conditional expectation and variances, transformation of bivariate random variables, bivariate normal, bivariate exponential, bivariate Poisson, Dirichlet distribution, results related to generation of random variables from multinomial, bivariate Poisson, bivariate exponential, and bivariate normal distribution. ओके. आता हे जे तिसरं युनिट आहे, ह्या तिसऱ्या युनिटमध्ये ऑलरेडी तुम्ही जे डिस्ट्रीब्युशन बघितले असेल की आता ह्याच्यामध्ये नॉर्मल असेल, एक्सपोनेन्शियल असेल, पॉयसॉन असेल, हे जे डिस्ट्रीब्युशन्स आहेत ते काय केलेले आहेत आपण युनिव्हेरिएट डेटासाठी काय केलेले आहेत आपण स्टडी केलेले आहेत. ओके. आता MSc मध्ये आपल्याला काय करायचं ते बायव्हेरिएट डेटासाठी, दॅट इज वी हॅव टू कन्सिडर दी 2 व्हेरिएबल्स अँड फॉर दिस 2 व्हेरिएबल्स हाऊ टू फॉर्म दी डिस्ट्रीब्युशन्स, दॅट इज bivariate normal, bivariate exponential, bivariate Poisson. Okay. And in unit number 4, that is statements and illustration of the theorems on a distribution that is linear and quadratic form, Fisher's Cochran's theorem, non-central chi-square, non-central T and F distribution. Okay. आता ज्यावेळेस आपण डिस्ट्रीब्युशन थेरी या पेपरचा स्टडी करणार आहोत, तर त्याच्यासाठी अगोदर आपल्याकडे टोटल बेसिक कन्सेप्ट आहेत. बेसिक कन्सेप्ट मीन्स ऑल डिस्क्रीट डिस्ट्रीब्युशन, कंटिन्युअस डिस्ट्रीब्युशन, सॅम्पलिंग डिस्ट्रीब्युशन, एक्झॅक्ट सॅम्पलिंग डिस्ट्रीब्युशन, हे सगळे आपल्याला काय पाहिजेत, नोन पाहिजेत. ओके. So first of all we have to discuss the discrete distribution, then continuous distribution. So before we have to starting the distribution, first of all tell me that what is mean by the random variable. Random variable आपण कशाला म्हणतो? Yes, who can tell what is mean by the random variable? द सेट ऑफ ऑल पॉसिबल आउटकम्स, आणि ते रिअल व्हॅल्यू असते. Set of all outcomes. अजून बोला पटपट. The phenomena which assignable by numbers. Phenomena assigned by numbers. You have to alternatively we have to use the definition by the random variables. Okay. If we have to start any definition of any distribution, we have to consider the let x be a discrete random variable, let x be a continuous random variable. So these are the discrete and continuous, these are the types of random variable. But what is mean by the exact meaning of random variable? Yes. Possible values from a random experiment. Possible value of random experiment. Okay.
श्रद्धा विसाळ. Random variable is the variable whose value is unknown. Value is unknown. हा म्हणजे जे आपण व्हॅल्यू काढतो. No. अजून कोण सांगू शकेल? रँडमली एक्सपेरिमेंट जो आपण करतो ना त्यातील जे रँडमली एक्सपेरिमेंट करून जे आउटकम्स आपल्याला भेटतात ना इंडिव्हिज्युअल ऑब्जेक्ट असतात त्यांना रँडम व्हेरिएबल म्हणतात. इंडिव्हिज्युअल ऑब्जेक्ट असतात त्यांना रँडम व्हेरिएबल म्हणतात. म्हणजे x1 x2 सो ऑन अप टू किंवा y1 y2 त्या व्हॅल्यू झाल्या ना रँडम व्हेरिएबलच्या. ओके, x1 x2 up to x and this is nothing but the values of the random variable. रँडम व्हेरिएबलच्या व्हॅल्यू त्या. हा हा रँडम व्हॅल्यूज झाल्या त्या. हा, what is the meaning of random variable? Relation between domain and codomain. So what is mean by the domain and codomain? Uh, Which is the domain and which is the codomain? Domain means sample space. Yes, Domain means and your codomain voice is means minimum. real number. आवाज. Domain means sample space and Yes. codomain is set of real number. Okay, very good. अजून थोडीशी अजून मॉडिफाय करून कोण सांगताय? हा, त्यांनी सांगितलेले एक्झॅक्ट म्हणजे नियर अबाउट सेम आहे, बरोबर आहे. थोडीशी अजून मॉडिफाईड करून कोण सांगेल? फंक्शन्सच्या व्हॅल्यू डिफाईन करतात. फंक्शनच्या व्हॅल्यू डिफाईन करतं. ओके. Okay, so I can say the definition of random variable. Random variable is nothing but if we have to define the any function over the experiment and the possible outcome of set of possible outcome is nothing but define the sample space. Okay, so if we define a function over the sample space to the real value or real numbers, then uh, if it's a domain contains all set of possible outcomes, it's a domain contains set of all possible outcomes and its codomain is a subset of real number. Codomain is a subset of real number. Okay, so this is nothing but the random variable. For example, if we tossing a coin or if we tossing a two coins, then what is the sample space? Written. If we tossing a two coin, then what is the sample space? HH, HT, TH, TT. Okay, HH, HT, TH, and TT. TT. And if we define an event getting at least one head, if you have to getting at least one head, then its codomain containing one, sorry, 2, 1, 1, 0. Okay, at least one head, that is HH, there are two heads, HT one head, TH one head, and T2 TT zero head. Okay, so these number, that is 2, 1, 1, 0, these are the real numbers. So it is in codomain and the set of all possible outcomes in a codomain. So domain. So domain, it's a set of all possible outcomes and in codomain contains the real number, then is called as a random variable. And then we have to discuss the types of random variable, that is discrete random variable and continuous random variable. Okay, so what is mean by discrete random variable? बोला. Discrete random variable has a countable number of possible values. Countable number of possible values.
each discrete random variable म्हणजे 0 to 1 च्या बिटवीन रेंज मध्ये असतो. Sir, 0 variable to 1 हा एस variable which takes particular value. ओके पर्टिक्युलर व्हॅल्यू. It takes finite or countably infinite number of values. Very good. That is a random variable taking the values finite or countably infinite is called as a discrete random variable. Okay. And what is mean by the continuous random variable? All possible value between any two numbers. All possible values between any Two two numbers. numbers. Okay. Then we have to, in any distribution, we have to use the term the parameter. That is, suppose if we have to taking the first distribution, suppose Bernoulli distribution. Okay. Then in Bernoulli distribution, we have to say that if X follows Bernoulli distribution with the parameter P, then what is mean by the exact meaning of parameter? What is mean by the parameter? पॅरामीटर म्हणजे काय? कॉन्स्टंट व्हॅल्यू असते ना. ओके कॉन्स्टंट व्हॅल्यू असते परंतु ती काय इंटरप्रेट करते? येस आपण सॅम्पल मीन हा पॅरामीटरच आहे ना. सॅम्पल मीन सॅम्पल व्हॅरियन्स. सॅम्पल मीन पॅरामीटर आहे ठीक आहे परंतु पॅरामीटरची कन्सेप्ट काय किंवा आपण पॅरामीटर कशाला म्हणतो? एखाद्या डिस्ट्रीब्युशन जर असं म्हणलं की बर्नौली डिस्ट्रीब्युशन हे पॅरामीटर फॉलो करतं तर ते पॅरामीटर ते डिस्ट्रीब्युशन कम्प्लिटली स्पेसिफाय करतं, त्याला पॅरामीटर म्हणतात. थोडासा वे तुमचा चुकीचा होतोय. Parameter is the number which summarize the data. नंबर नाही म्हणू शकत त्याला आपण. क्वांटिटी आहेत ना, त्या दोन क्वांटिटी कम्प्लिटली स्पेसिफाय करतात डिस्ट्रीब्युशन. कम्प्लीट करतात डिस्ट्रीब्युशन परंतु आपण जर पॅरामीटरला एक्सप्लेन करायचं म्हटलं तर आपण कोणत्या वर्ड मध्ये आपण त्याला एक्सप्लेन करू शकतो? आपण आतापर्यंत म्हणजे प्रत्येक डिस्ट्रीब्युशनला म्हणत आलो की बर्नौली पी फॉलो करतो, बायनॉमियल एनपी फॉलो करतो, त्यानंतर पॉइसन लॅम्बडा फॉलो करतो. पण हे काय आहेत एक्झॅक्ट ते काय रिप्रेझेंट करतात? Represent population. Very good. This is the important one. That is, if we define any distribution, then we have to use the term constant. Okay. So this constant which represent our population. Okay. Which represents the population. So this is nothing but the population constant. This is nothing but the population constant. Therefore, parameter is nothing but the constant of population. Parameter is nothing but the constant of population or population constant. Okay, understand what is mean by the parameter? Parameter is nothing but the population constant. Okay, then we have to discuss the distributions. What is how many are the discrete distributions and continuous distribution? Yes, which is discrete distribution and which is continuous distribution? बर्नौली बायनॉमियल जॉमेट्रिक हे डिस्क्रीट डिस्ट्रीब्युशन आहे.
Bernoulli, Poisson, binomial, geometric distribution, negative binomial distribution, hypergeometric distribution, 1 point distribution, 2 point distribution. 1.2 Uniform distribution. Okay. Poisson. continuous मध्ये exponential normal distribution, Gamma distribution, normal gamma distribution, distribution, chi-square beta, distribution, student chi-square, distribution, Okay. normal distribution, Okay. logistic log normal distribution, beta Okay. 1 first kind distribution, beta second kind distribution, distribution, Logistic distribution. Pareto. Weibull. distribution, Laplace. power Laplace series, Cauchy multinomial distribution, distribution, F distribution, आठवत आहेत म्हणजे थोडे थोडे. Laplace series. बर. आता 1 by 1 एक्सप्लेन करू शकाल? आता ज्यावेळेस आपण डिस्ट्रीब्युशनचा स्टडी करतोय त्यावेळेस त्या डिस्ट्रीब्युशनच्या सगळ्या प्रॉपर्टीज आपल्याला नोन पाहिजे, बरोबर? सो what is the exact difference between okay, sorry, so first of all tell me that what is mean by the PMF and what is mean by the PDF? PMF and PDF. PMF is the probability mass function and PDF is the probability density function. No, do not give the full form of PMF and PDF. What is the meaning of PMF, how to define PMF, and how to define PDF? PMF डिस्क्रीट PMF डिस्ट्रीब्युशनला वापरतात आणि PDF कंटिन्युअसला वापरतात. ओके, अजून? X be the discrete random variable defined on the countably infinite sample space. Very good. Then what is the properties of PMF? All pi is greater than 0 and summation pi is equal to 1. 1. Okay. And what is the PDF? Yes. PDF. F of x greater than or equal to 0 and integral of f of x dx is equal to 1. This is the property. But what is the meaning of PDF? How to define the term PDF? Yes. Continuous साठी तुम्ही म्हणता ना, suppose x is a continuous random variable. If we define normal distribution, then we have to define the let x be a continuous random variable and it's said to follow normal distribution with parameter mu and sigma square, then its PDF is given by. So what is mean by the PDF? जसं PMF ची definition कशी सांगितली की it is the value that is over the countably finite sample space. Okay. मग तसं PDF कसं फाइंड आउट डिफाइन करणार? बोला. आवाज येतोय ना माझा सर्वांना क्लिअर? हो सर. नाही डिफाइन करू शकत का? बरं ठीक आहे, नंतर विचार करून सांगा. So shall we start the discrete distribution? So first distribution is Bernoulli distribution. Okay. So how to define the Bernoulli distribution? आता ज्यावेळेस डिस्ट्रीब्युशन सांगताय
ते एक जर म्हणजे कोणी एकाने जर डिस्ट्रीब्युशन सांगितलं तर ते डिस्ट्रीब्युशन पीएमएफ, मीन, व्हॅरियन्स, सीजीएफ, एमजीएफ, कॅरेक्टरिस्टिक फंक्शन, त्यानंतर कर्वच्या प्रॉपर्टी, हे सगळं सांगायचं. Okay, so before we have to starting, one term I discuss, that is the cumulative generating function, moment generating function, and characteristic function. So it is mean by the CGF, MGF, and characteristic function. How to define the term? बोला. Am I audible? काय काय विचारलं पुन्हा सांगा. What is mean by CGF, MGF, and characteristic function, as well as PGF? आठवत नाहीये का? फॉर्म्युले माहिती आहेत पण त्याचं एक्झॅक्ट मीन आठवत नाहीये. TGF म्हणजे एक्सपेक्टेड आतापर्यंत ठीक होतं की फॉर्म्युले म्हणजे थेरॉटिकल मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन साठी फॉर्म्युले नीड आहेत. पण जर थेरॉटिकल, आता आपल्याला मॅथमॅटिकल पेक्षा थेरॉटिकल कन्सेप्ट पूर्ण अंडरस्टँडिंग करणं गरजेचं आहे. थेरॉटिकल कन्सेप्ट त्याची माहिती पाहिजे. बोला बोला पटपट बोला, चला वेळ नाही घालवायचा आहे आपल्याला. CGF moment of sequence of number. Moment of sequence of number. No. दुसरं कोण सांगू शकताय? Expectation of functions. पहिल्यांदा एमजीएफ ची डेफिनेशन सांगा. एमजीएफ moment generating function mx of t of random variable x having probability function f of x is mx of t is equal to expectation of e raised to tx. ओके, सो दिस इज द फॉर्म्युला. परंतु आपण ते कशासाठी यूज करतो? It is used to find moment. Yes. To find moments of the distribution. Moments of the distribution. ओके, अजून कशासाठी यूज करतो? प्रीती कांबळे. आर यू प्रेझेंट? येस सर. कशासाठी यूज करतो आपण एमजीएफ? सर आठवत नाही. राहुल दळवी. Yes, sir.
कशासाठी यूज करतो? एक सांगितलं मुवमेंट्स फाइंड आउट करण्यासाठी. मग फक्त अजून कशासाठी यूज होतो एमजीएफचा? जे आपल्याला डिस्ट्रीब्युशन मध्ये यूज होणार आहे. मुवमेंट जर आपण फाइंड आउट केले ना की त्याच्यावरून कॉर्टसिस क्युनेस हे आपण प्रॉपर्टी यूज करतो आणि त्याच्यावरून ते डिस्ट्रीब्युशन सिमेट्रिक आहे का कोणतं आहे ते डिफाईन होतं ना. ओके, म्हणजे नेचर ऑफ प्रोबॅबिलिटी कर आपण त्याच्यावरून डिफाईन करू शकतो. ठीक आहे, अजून? आणि मीन आणि व्हेरियन्स पण कळतो त्याच्यावरून. हा, ते ठीक आहे. आता आपण शिकत असताना डिस्ट्रीब्युशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने त्याच्यामध्ये काय यूज होईल डिस्ट्रीब्युशन एखादा आपण ज्यावेळेस स्टडी करणार आहोत त्यावेळेस त्याच्यामध्ये एक्झॅक्ट त्याचा नेचर काय असू शकेल किंवा त्याचा रोल काय असू शकेल एमजीएफचा? शुभांगी अडगळे. एक लक्षात ठेवा, माझी सवय तुम्हाला माहिती असू द्या. मी आता जे टीवायला इथं वायसीला होते त्यांना माहिती आहे, लेक्चरला वन वे कॉन्व्हर्सेशन कधीच नसतंय माझं. एक सुरुवातीचे 8 दिवस 10 दिवस गेले की तोपर्यंत सर्वांची नावं लक्षात येत आहेत. हा, तोपर्यंत ठीक आहे. पण एकदा ओळख झाली की मग परत क्वेश्चन विचारल्याशिवाय राहत नाही. ओके, सांगा पटपट. चला, वेळ नाही वाया घालवायचंय. साधे साधे सिंपल आहे. आता हे सेकंड इयरला झालेलं आहे सगळं. एमजीएफ, सीजीएफ, कॅरेक्टरिस्टिक फंक्शन, पीजीएफ. हा, कोविड-19च्या पिरियड मध्ये पूर्ण ब्लँक झाल्यामुळे काय आठवत नाहीये? बोला. हॅलो, एक लक्षात ठेवा, आता आपण एमएससी ला आलेलो आहोत, आपण पूर्णपणे मॅच्युअर आहोत. त्यामुळे आपल्याला काय कोण विचारतंय किंवा काय कोण बोलतंय हे सर्व गोष्टी व्यवस्थित क्लिअर होतात. समजलं? उगाच ते सारखं सांगा सांगा किंवा बोला बोला म्हणायला लावायचं नाहीये. काय आन्सर चुकलं तर चुकू द्या, कोणी तर तुम्हाला काय पनिशमेंट देत नाहीये, पण आपण बोलायला शिकलं पाहिजे. जसं वाचाल तर वाचाल, तसं बोलाल तर बोलाल. ठीक आहे. आपण इंडिपेंडन्सच्या प्रॉपर्टी मध्ये एमजीएफ चा यूज करू शकतो का? इंडिपेंडन्सच्या प्रॉपर्टी मध्ये एमजीएफ चा यूज करू शकतो का आपण? हो हो. कसा? कसा यूज करू शकतो? ज्यावेळेस आपल्याकडे मल्टीव्हेरिएट म्हणजे the variable which is greater than 2, that is multivariate. In multivariate probability distribution, if we have to check the random variables are independent or dependent, so in this case we can use the moment generating function. And also in case of finding the function of another, if the variable x we have to given, and if we have to find the function of variable y, also in this case we have to use the moment generating function. What is the CG of? MGF आणि CGF दोन्ही मध्ये काय डिफरन्स आहे?
CGF is the log of MGF. Okay, CGF is the log of MGF. लॉग ऑफ एमजीएफ म्हणजे सीजीएफ. That is, if we taking the inverse transformation, okay, if we are to taking the inverse transformation of MGF, then we have to get the CGF. By using the CGF, we have to obtaining the central moments, okay, and based upon central moments, we have to identify the distribution. That is the nature of distribution. Okay. Another one thing we have to study the concept of distribution function. Okay. So what is the concept of distribution function? Or it is also called as CDF, cumulative distribution function. Simply it is called as distribution function as well as cumulative distribution function. What is meant by the CDF? हे सगळं लक्षात असणं गरजेचं आहे. विसरून जायची काहीच गरज नाहीये. साध्या साध्या सोप्या कन्सेप्ट आहेत. The x discrete random variable taking the x1, x2 up to xn with the probabilities p1, p2 up to pn. Okay. So this is distribution function. अजून कोण सांगू शकेल? पण हे सगळं झालेल्या कन्सेप्ट आहेत. असं काय नाही की यातलं क्वेश्चन विचारलेला की ती नवीन कन्सेप्ट आहे किंवा तुम्हाला ती अननोन आहे, असं तर नाहीये ना? कोण सांगतंय पटपट? बर ठीक आहे. नेक्स्ट लेक्चर पर्यंत सर्वांनी आतापर्यंत म्हणजे आजच्या ज्या लेक्चरला ज्या कन्सेप्ट झालेल्या आहेत त्या सगळ्या कन्सेप्ट सर्वांच्या क्लिअर पाहिजे. अप फ्रॉम रॅन्डम व्हेरिएबल टू अप टू डिस्ट्रीब्युशन फंक्शन विथ देअर प्रॉपर्टीज. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सगळे डिस्क्रीट कंटिन्युअस एक्झॅक्ट सॅम्पलिंग डिस्ट्रीब्युशन सगळेच्या सगळे सर्वांचे क्लिअर पाहिजेत. मग त्याचा पीएमएफ असेल, मीन, व्हेरियन्स, त्याच्या मोमेंट्स, त्यानंतर त्याचं सीडीएफ, कॅरेक्टरिस्टिक फंक्शन, मोमेंट जनरेटिंग फंक्शन आणि त्याचं नेचर, हे सगळ्याच्या सगळं तुमच्या क्लिअर पाहिजे. म्हणजे आणि त्याची जर कोणती प्रॉपर्टी असेल ते म्हणजे सपोज पॉइसन डिस्ट्रीब्युशनला ऍडिटिव्ह प्रॉपर्टी आहे, जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशनला लॅक ऑफ मेमरी प्रॉपर्टी आहे, त्या सगळ्या प्रॉपर्टीज काय पाहिजे तुमच्या क्लिअर पाहिजेत. ओके. सेपरेट एक नोटबुक जरी 100 पेजेसची जरी टाकली आणि त्याच्यामध्ये सगळ्या डिस्ट्रीब्युशन त्याच्या प्रॉपर्टी जरी लिहून काढल्या तरी चालतील. कारण की हे डिस्ट्रीब्युशन म्हणजे इव्हन दो तुम्हाला आता फक्त ह्या थेरॉटिकल पेपरसाठीच नाही, परंतु ज्यावेळेस तुम्ही एखाद्या डेटाचं अनालिसिस करणार आहात त्यावेळेस जर एखादा म्हणजे ते डिस्ट्रीब्युशन जर त्याला फिट होत असेल किंवा त्या डिस्ट्रीब्युशन तो डेटा ते डिस्ट्रीब्युशन फॉलो करत असेल तर तुम्हाला त्याच्या प्रॉपर्टी माहिती असतील तर ते अनालिसिस करणं तुम्हाला इझीच आहे. ओके. ओके. सो एनी डाऊट? No, sir. Okay. So we will stop here. So in the next lecture we can complete the all the discrete and continuous distribution with their properties. Okay. Yes, sir. Thank you.